friends, welcome in CBSE pattern. Today we are learn or discuss about the number system and which are asked in 2017. बघा 2017 मध्ये जे क्वेश्चन्स आलेले 4 मार्क्स साठी नंबर सिस्टीम या चॅप्टर मधले ते आज आपण डिस्कस करणार आहोत. तर तर असं देखील विचारलं गेलं होतं की लोकेट √2 ऑन द नंबर लाईन, म्हणजे नंबर लाईनवर √2 लोकेट करा. तर काय करायचं बघा, एक सरळ साधी अशी नंबर लाईन काढायची जी आपण ड्रॉ केली आहे याआधी. त्यानंतर त्याचा जो मिडल पॉइंट आहे तो आपला असतो स्टार्टिंग पॉइंट, दॅट इज 0 और वी कॅन नेम ॲज O ऑल्सो. त्यानंतर 1 सेंटीमीटर इतकं डिस्टन्स घ्यायचं आणि दुसरा पॉइंट लोकेट करायचा A. परत 1 सेंटीमीटरचं डिस्टन्स घेऊन एक व्हर्टिकल लाईन काढायची आणि त्याला नाव द्यायचा BC. OABC असा एक स्क्वेअर काढायचा की ज्याचं डिस्टन्स 1 सेंटीमीटर 1 सेंटीमीटर 1 सेंटीमीटर आणि 1 सेंटीमीटर हे असं असेल. तर हे असं असेल. मग काय करायचं, आपल्याला एक प्रॉपर्टी माहिती आहे स्क्वेअरची की स्क्वेअरचे चारही अँगल्स काय असतात, राईट अँगल असतात. ते असेल मग जिथे राईट अँगल आला तिथे कोणाला पायथागोरस. मग पायथागोरस थेरम आपल्याला इथे यूज करायचा आहे. तर असं आपण हे कन्स्ट्रक्ट केलं आहे OABC. मग लिहायचं कन्स्ट्रक्ट a number line having OA is equal to 1 unit, then AB is equal to 1 unit, then BC is equal to 1 unit. 1 unit किंवा 1 centimeter, you can write down any unit here. Then OC is equal to 1 unit. Okay. त्याच्यानंतर काय करायचं, ही लाईन जॉईन करायची. जॉईन a line OB and make a triangle. कुठला तयार झाला आपला ट्रायंगल, OAB. OAB. ओके. इथपर्यंत काही डाऊट नसावं तुम्हाला. पुढे बघा, मग आपला पायथागोरस थेरम डायरेक्टली यूज करायचा. बाय युजिंग पायथागोरस थेरम, बाय युजिंग पायथागोरस थेरम काय, तर in triangle OAB A is equal to what, 90 degree, that is right angle. मग करूया. पायथागोरस थेरम काय सांगतो, हायपोटेनस स्क्वेअर इज इक्वल टू ऍडिशन ऑफ ऍडजसंट साइड स्क्वेअर. म्हणजे असं हायपोटेनस काय आहे ते आता OB, म्हणजे OB स्क्वेअर इज इक्वल टू what, AB स्क्वेअर प्लस OA स्क्वेअर. ओके. आता OB आहे 1, सॉरी AB आहे 1, 1 चा स्क्वेअर. OA आहे 1, 1 चा स्क्वेअर. 1 चा स्क्वेअर काय असतो, 1. लिहिलं. मग काय आलं, 1 + 1 इज इक्वल टू 2. OB स्क्वेअर इज इक्वल टू 2. आता मी त्यांचं जेव्हा स्क्वेअर रूट काढणार, टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड, व्हॉट, OB इज इक्वल टू √2. झालं. जे मला प्रूफ करायचं होतं ते मी केलं. आता पुढे मला OB ची व्हॅल्यू मिळाली. आता काय करायचं, कंपास घ्यायचं. कंपास मध्ये पेन्सिल फिट करायची. तर कंपासची दोन्ही टोके समान राहतील अशी फिट करायची आणि त्या कंपास मध्ये OB एवढी रेडियस सेट करायची व एक सर्कलची नंतर आर्क काढायची. अशी OB एवढी रेडियस फिक्स करून काय करायचे, आर्क काढायची, सर्कल काढायचा. तो पॉइंट आपल्या नंबर लाईनवर ज्या ठिकाणी टच होईल तो आपला पॉइंट असणार आहे √2. ओके.
इन दिस वे वी कॅन लोकेट √2 ऑन द नंबर लाईन. आणि मग त्याला नाव द्या, त्या पॉइंट डी. दिस इज अवर रिप्रेझेंटेशन ऑफ √2 ऑन द नंबर लाईन. हे अशा पद्धतीने तुम्ही दिलेले एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. पुढचं एक्झाम्पल असा विचारला गेला आहे की 1/2 प्लस √3 प्लस 1/√5 मायनस √3 प्लस 1/2 मायनस √5 इज इक्वल टू 0. आपल्याला प्रूफ करायला सांगितलं आहे, म्हणजे जस्टिफाय करायला सांगितलं आहे. मग मी काय घेणार, ही LHS घेणार. LHS काय आहे, ही. बरोबर. मग मला रॅशनलाइज पहिल्यांदा करावं लागेल, तरच मी ते प्रूफ करू शकेल. मग रॅशनलाइज आपण कसं केलं होतं, परत एकदा सांगते बघा. आता इथे 1/2 प्लस √3, मला हा √3 इथून रॅशनलाइज करायचं आहे, म्हणजेच इरॅशनलचं रॅशनल करायचं आहे. त्यासाठी मला त्याला कशाने गुणावं लागेल बघा, 2 मायनस √3 ने गुणावं लागेल, मल्टिप्लाय करावं लागेल. हे असं. त्यानंतर मी पुढच्या टर्मकडे आले. इथे पण तसंच हे रॅशनलाइज करण्यासाठी मी काय करणार बघा, पहिली दिलेली टर्म मी जशीच्या तशी लिहिणार. त्यानंतर मल्टिप्लाय कसं करणार, मी इथे मायनस आहे इथे प्लस घेणार, बाकी ह्या दोन्ही टर्म ॲज इट इज ठेवणार. हे असं. ओके. तसंच मी पुढच्या टर्मचं करणार बघा. 2 मायनस √5 मल्टिप्लाय बाय 2 प्लस √5 डिवायडेड बाय 2 प्लस √5. आता पुढे काय होणार, हे ह्याने याला मल्टिप्लाय होणार. 1 ने मल्टिप्लाय केला तरी काही फरक पडत नाही, ती टर्म ॲज इट इज राहते, म्हणजेच अशी 2 मायनस √3 स्क्वेअर 4 प्लस मायनस मायनस 3 चा स्क्वेअर येस 3 हे असं प्लस. तसंच इथे ही टर्म जशीच्या तशी. पुढे आता इथे √5 2 टाइम्स मल्टिप्लाय केला काय होणार, फक्त 5 राहणार. नंतर हा मायनस आहे, हा प्लस आहे, इथे मायनस राहणार. त्याच्यानंतर हा √3 2 टाइम्स मल्टिप्लाय झाला काय होणार, फक्त 3. पुढे काय आहे, हा 2 प्लस √5 जसंच्या तसा. 2 जा 4 मायनस प्लस मायनस √5 चं 2 टाइम्स मल्टिप्लिकेशन काय होणार, 5. ओके. तर पुढे बघा 2 मायनस √3 4 मायनस 3 1 प्लस ही टर्म तशीच्या तशी 5 मायनस 3 2 प्लस ही टर्म जशीच्या तशी. ओके. पुढे 4 मायनस 5 मायनस 1. आता पुढे इथे 1 आहे इथे 1 आहे, इथे मात्र 2 आहे. हे 2 मला घालवायचे आहे, तर ह्याची मी अरेंजमेंट कशी करते बघा. करण्यासाठी मी काय करणार बघा, हे 2 मायनस √3 तसे तसं 1 नाही लिहिलं तरी चालतील. पुढे प्लस ह्याची अरेंजमेंट अशी करून ते मी निग्लेक्ट करते. हे असं √5 प्लस √3 डिवायडेड बाय 2 2 गेट कॅन्सल. त्यानंतर हा मायनस आहे, मग हे प्लस मायनस इथे मायनस होऊन जाईल, राहील फक्त 2 प्लस √5. म्हणजे काय बनणार बघा, 2 मायनस √3 प्लस √5 प्लस √3 मायनस 2 मायनस प्लस मायनस √5. आता पुढे बघा, हे मायनस प्लस कॅन्सल, प्लस मायनस कॅन्सल, प्लस मायनस कॅन्सल. काही राहिलं का, काहीच नाही. मग इथे लिहिणार मी 0. म्हणजेच माझे जे RHS आहे ते मला मिळालं. दॅट इज LHS इज इक्वल टू RHS. हे असं आपल्याला प्रूफ करायचं आहे. आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल कडे वळूया. आपल्याला असं देखील विचारलं गेलं आहे 2017 मध्ये, हे असे न्यूमरेटर डिनॉमिनेटर देऊन सिम्प्लिफाय करायला सांगितलेलं आहे. एकदम सोपं असते बघा, अजिबात घाबरायचं कारण नाही. काय करायचं, हे वरचं मी लिहिलंय तसं 2 1 6
आता इथे डिनॉमिनेटर बघायचा त्याचा पॉवरचा डिनॉमिनेटर काय आहे 3. मग अशी संख्या शोधायची की ज्याचा क्यूब केल्यानंतर मला 216 मिळेल. मग मी 6 चा पॉवर बघितला करून 6 6 जा 36 आणि परत एकदा 6 ने मल्टिप्लाय केला तर किती येते आपण पाहू. 36 आय टेक हिअर 6 1 टेक आउट 3 टेक आउटसाइड 6 3 जा 18 18 plus 3 21, right? So when I take here cube of 3, then I simplify this term in this way. हा -2/3 जसाच्या तसा. का मी 6 घेतलं समजलं तुम्हाला. याच्या डिनॉमिनेटरला कोणाच्या पॉवरच्या डिनॉमिनेटरला 3 आहे आणि इथे 216 दिला आहे. मग मी असा नंबर शोधला की ज्याचा क्यूब केल्यानंतर मला 216 मिळेल. तर मी जेव्हा 6 चा 3 टाइम्स मल्टिप्लाय केलं तर मला काय मिळालं 216 मिळालं. मग मी इथे 216 च्या जागी लिहिले 6⁻3. क्लिअर. परत हा 2 जसाच्या तसा. पुढे बघा 256 तर इथे 4 आहे -3/4 हा त्याचा पॉवर आहे. त्याच्या डिनॉमिनेटरला 4 आहे. मग मला आता अशी संख्या शोधायची आहे की ज्याचा रेस टू पॉवर 4 केल्यानंतर किंवा 4 टाइम्स मल्टिप्लाय केल्यानंतर उत्तर 256 आन्सर 256 एवढं मिळतं. तर मग मी काय केलं 4 बघितला. 4 ला मी 4 टाइम्स मल्टिप्लाय करत गेली. 4 4 जा 16 16 4 जा 64 64 4 जा 64 मल्टिप्लाय बाय 4 बघूया किती येते. 4 4 जा 16 ची 6 1 टेक आउटसाइड 6 4 जा 24 24 plus 1 25 that is 256 that I write here. लिहिते मी म्हणजे या 256 ला मी काय लिहिते 4:4 म्हणजे 4 चा 4 टाइम्स मल्टिप्लाय केल्यानंतर मला 256 मिळते. मी त्याला असं रिप्रेझेंट केलं. पुढे जी पॉवर आहे -3/4 ते मी जसेच्या तसे लिहिते. पुढे नेक्स्ट टर्म कडे वळली तर इथे आहे 243. आता मला अशी संख्या शोधायची आहे की ज्याचा पॉवर 5 मीन्स 5 टाइम्स मल्टिप्लाय केल्यानंतर मला उत्तर येते 243. तर ते कोण आहे येस 3. आता बघा 3 3 5 टाइम्स मी लिहिते 1 2 3 4 5 बरोबर. पुढे बघा कसं करायचं. 3 3 जा 9 9 3 जा 27 27 3 जा 81 81 3 जा बघूया आलं 3 1 जा 3 8 3 जा 24 that is 243 which is given here. Okay, so I write these terms here in this way 3⁵ आणि हा -1/5 I write here as it is. आता मी याला कसं करणार बघा 3 हे पॉवरचं पॉवर आहे म्हणजेच काय होणार मल्टिप्लिकेशन होणार. हे असं 3 multiplied by -2 divided by 3 plus 2/4 4:4 multiplied by -3 divided by 4 plus 2/3⁵ multiplied by -1 divided by 5. आता पुढे 3 3 कॅन्सल 4 4 कॅन्सल 5 5 कॅन्सल. राहतील काय बघूया आता आपण 3 divided by 6⁻². पुढे 2 divided by 4⁻³ पुढे 2 divided by 3⁻1. हे मायनस आहे ते मी डिनॉमिनेटरचं जेव्हा न्यूमरेटरला घेते पॉझिटिव्ह बनणार प्लस बनणार. हे असं 3 multiplied by 6² प्लस 2 multiplied by 4⁻³ प्लस 2 multiplied by 3⁻1. ओके. पुढे 3 multiplied by 6² काय आहे 36. हे असं 2 multiplied by 4 चा क्यूब काय येणार 4 4 जा 16 16 4 जा 64 हे असं प्लस 2 multiplied by 3 काय होणार 6. हे असं. तर करूया यांचं मल्टिप्लिकेशन 36 multiplied by 3 6 3 जा 18 8 1 टेक आउटसाइड 3 3 जा 9 9 plus 1 108. I write here 108 plus 64 multiplied by 2 what 8 and 12 128 right.
देन प्लस 6. आता करा यांची ऍडिशन. 108 plus 6, 8 8 16, 16 plus 6, what? 17, 18, 19, 20, 21, 22, 2, 2, 4, 2, 242, 242. This is our answer. तर अशा रीतीने आपण हे क्वेश्चन सॉल्व केले आहेत. एकदम इझी आहेत. अजून आपण वेगवेगळे क्वेश्चन पेपर सॉल्व करू, परंतु त्यासाठी तुम्हाला आपला चॅनल सबस्क्राईब करावा लागेल. थँक्यू.